बातमी आहे पुण्यातली। पुण्यामध्ये बुलेट राजा तरुणांचा पेव जो आहे तो फुटलेला आहे। बुलेट राजा तरुणांमुळे पुणेकर त्रासलेले आहेत आणि आता त्यांच्यावर पोलिसांची कारवाई सुरू झाली आहे। पुण्यातल्या तरुणाईतली ही नवी क्रेज सर्वसामान्यांना आता नको नको झाली आहे। रस्त्यावर जोरजोरात कांठळ्या बसवणारा आवाज करत बुलेट चालवणारे तरुण पुणेकरांसाठी डोकेदुखी झाली आहे। या बुलेट राजांना आवर घालण्यासाठी वाहतूक पोलिसांनी मोहीम उघडली आहे। गेल्या 6 दिवसांपासून 650 बुलेट राजांवर कारवाई झाली आहे। त्याच्यामध्ये जवळपास 375च्या आसपास आम्ही बुलेट्सवरती कारवाई केलेली आहे। त्यामध्ये काही बुलेट्समध्ये तर ते विशिष्ट बटन दाबल्यानंतर सायलेन्सरमधून जाळ सुद्धा निघताना आम्ही पाहिलेलं आहे। सध्याच्या बुलेटचा आवाज तुलनेनं सौम्य आहे, त्यामुळे नवी बुलेट विकत घेतल्यावर लगेच फटाक्याचे आवाज, जाळ काढणारे जालंधर, हरियाणा सायलेन्सरवर बसवण्याची मागणी ही गाडी मालकाकडून होती। बुलेट मॉडिफाय करण्यासाठी सर्व्हिसिंग स्टेशनवर मालकांच्या रांगा लागल्या। गोल्डस्टार आहे, पंजाब आहे, प्रीफुल आहे, मॉन्स्टर आहे। आवाजामध्ये पंजाबमध्ये आवाज जोरात येतो, गोल्डस्टारचा आवाज येतो, इंदोरचा स्ट्रोक येतो। आता पोलिसी दणक्यानंतर तरी बुलेट राजा गार पडतील अशी आपण अपेक्षा करूया। वेगळे बदल करण्याच्या हव्यासापोटी या गाडीमध्ये मोठे बदल केल्यानंतर याचा मोठा त्रास आता पुणेकरांसह पुणे पोलिसांना बसताना पाहायला मिळतोय। व्हिडिओ जर्नलिस्ट धीरज डगेसह अमोल कबिटकर, जय महाराष्ट्र, पुणे।